नमस्कार. सनी सुनील खोडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माझे नाव सनी सुनील खोडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि ऑल करा. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत स्क्रीन कास्ट. पहिले म्हणजे टीव्ही चालू करणे, त्यानंतर हे रिमोटचे स्क्रीन कास्टचे बटन दाबणे. तर आता हे असे चित्र दिसेल. आता वळूयात मोबाईलकडे. आपल्याला मोबाईलमध्ये वायफाय चालू करायचा आहे. माझ्याकडे ओप्पो F11 Pro आहे आणि त्याच्यात स्क्रीन कास्ट आहे. वायफाय चालू केल्यानंतर आपल्याला जायचं सेटिंगमध्ये, त्यानंतर अदर वायरलेस कनेक्शनमध्ये जायचं आहे, त्यानंतर स्क्रीन कास्टला टच करायचं आहे आणि स्क्रीन कास्टच्या समोरचे बटन ऑन करायचं आहे. त्यानंतर फायर टीव्हीला कनेक्ट करायचं आहे. कनेक्टेड झालं की टीव्ही कनेक्ट झाली. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.